अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी आपला पूर्वनियोजित दौरा रद्द केला आहे। याबद्दल त्यांनी स्वतः माहिती दिली आहे, पाहूयात। खरं तर हा पूर्वनियोजित दौरा होता, कारण पूर्वी असं ठरलेलं होतं की रामेश्वर मंदिरचं भूमिपूजन करायचं आणि काही कार्यक्रम सुद्धा होते, परंतु सध्या मराठा आंदोलन चालू आहे आणि त्याच्यामुळे जरांगे पाटील साहेब हे उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांच्या तब्येतीची काळजी ही आम्हाला सर्वांनाच आहे आणि त्याच्यामुळे उद्याचे सगळे पूर्वनियोजित कार्यक्रम रद्द करून मी आता पुन्हा मुंबईला जातोय। निश्चितपणे यातून काहीतरी तोडगा निघेल आणि जरांगे पाटील साहेबांचं जे उपोषण आहे ते मागे घेतलं जाईल असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो। त्यांची तब्येत चांगली राहू दे आणि त्यांचं मार्गदर्शन नेहमी मराठा समाजाला मिळत राहू दे। मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या संदर्भात सरकार अत्यंत पॉझिटिव्ह आहे। मुख्यमंत्री महोदयांनी तसं जाहीर सुद्धा केलेलं आहे आणि काही चर्चा असेल तर उद्याची मीटिंग झाल्यानंतर मुख्यमंत्री साहेब स्वतः त्यांच्याशी बोलतील असं मला वाटतं। अर्थात तो निर्णय मुख्यमंत्री महोदय सर्वांशी चर्चा करून घेतील आणि यातून काहीतरी तोडगा निघेल अशी आम्ही सर्वजण अपेक्षा करतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।